बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील डॉक्टर गीता पाटील यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्याला पैशाची मागणी केली होती. यामुळे त्यांना निलंबित करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर मार्गदर्शकाकडे वर्ग करण्याची मागणी विद्यार्थी संघटनांनी केली आहे. प्राध्यापक विद्यार्थी संघटना यांनी कुलगुरूची भेट घेऊन डॉक्टर गीता पाटील यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. यावेळी 3 दिवसात कारवाई करण्याचे कुलगुरूंनी आश्वासनही दिले आहे. डॉक्टर गीता पाटील यांच्याकडे संशोधन करणाऱ्या एमफिल पीएचडीच्या विद्यार्थ्यांना इतर मार्गदर्शकाकडे वर्ग करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यापीठाची बदनामी करूनही विद्यापीठ प्रशासन कारवाई करत नसल्याने सर्वांनी नाराजी व्यक्त केली आहे. डॉक्टर गीता पाटील यांची गाईडशिप रद्द करूनही त्यांच्याकडे संशोधक विद्यार्थी कसे गाईड नसताना त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पीएचडीच्या मौखिक परीक्षा ह्या वैध आहेत का, गीता पाटील ह्या गाईड आहेत की नाही याचा खुलासा करण्याची मागणी विद्यार्थी संघटनेने केली आहे. स्वाभिमानी मुपटाचे डॉक्टर शंकर आंभोरे, रिपाईचे नागराज गायकवाड, टाटा संघटनेचे डॉक्टर किशोर वाघ, रिपब्लिकन सेनेचे सचिन निकम, काँग्रेसचे डॉक्टर अरुण शिरसाट, एमआयएमचे डॉक्टर कुणाल खरात, पॅन्थर्सचे गुणरत्न सोनवणे, एसएफआयचे लोकेश कांबळे, रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचे अतुल कांबळे, सत्यशोधकचे अमोल खरात, दीक्षा पवार, डॉक्टर राहुल तायडे, अश्विन जोगदंड, संदीप वाहुळ, विजय वाहुळ, डॉक्टर भगवान गव्हाडे, संघर्ष साबळे, राजेश नावकर, जयश्री शिर्के यांच्यासह विद्यार्थी संघटनाचे प्रतिनिधी या उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून गीता पाटील नामक इंग्रजी विभागाच्या प्राध्यापिका या विद्यापीठाची सातत्यानं या ठिकाणी देशभर बदनामी करत आहे. 2016-17 मध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं एका विद्यार्थ्याला पैशाची मागणी करून जवळपास 3 लाखाची मागणी, तुला मी गुलाबाचं पुष्प मागत नाहीये 3 लाख रुपये मागत आहे अशा पद्धतीची मागणी करून संपूर्ण देशात या बाईच्या माध्यमातून या इंग्रजी डिपार्टमेंटची आणि पर्यायानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाची आणि या विद्यापीठाची बदनामी या ठिकाणी झालेली. मागे मागासवर्गीय विद्यार्थ्यावर अन्याय करण्याचा प्रताप सुद्धा याच महिलेनं या ठिकाणी घडवून आणला होता. त्यानंतर बऱ्याचशा एमिनी स्टुडंटला या ठिकाणी पैशाचं रॅकेट चालवण्याचं काम या बाईच्या माध्यमातून चालते की काय, अशा पद्धतीची धारणा आंबेडकरी चळवळीच्या आणि समस्त बहुजन समाजाच्या पोरांची या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून बहुजनांच्या पोरांनी या विद्यापीठात यायचं की नाही, पीएचडी करायची की नाही अशी भूमिका आणि असा एक संदेह आमच्या मनामध्ये येतोय. आणि म्हणून गीता पाटील या इंग्रजीच्या प्राध्यापिकेवर तात्काळ निलंबनाची कारवाई होऊन तिची